लक्षात असेल की शरद पवार साहेबांचं प्रेसला त्यांचा इंटरव्ह्यू चालू होता, त्याच्यात त्यांना तुम्हीच लोकांनी प्रश्न विचारला. त्यांनी सांगितलं ज्या पक्षाचे जास्त आमदार असतात त्याचाच विरोधी पक्ष नेता होतो आणि आम्ही काँग्रेस शिवसेना आणि राष्ट्रवादी असं बसून आम्ही निर्णय करू. काल ते पत्र पण आपण पाहिलं असेल की 1 तारखेचं एक पत्र आहे राष्ट्रवादीचं, त्याच्यामध्ये मुख्य प्रतोद आहे जितेंद्रराव वाड आणि काल रविवार होता, कालही त्याच्यावर कुठला थप्पा गिप्पा दिसत नाही. तर हे पत्र खरं आहे की खोटं आहे याच्याबद्दलची आज मी काही त्याच्याबद्दल प्रतिक्रिया देणार नाही. पण काँग्रेसची भूमिका त्याच्यातली स्पष्ट आहे की जो कोणी काँग्रेसच्या बरोबर जे काही पक्ष उभे असतील त्यांना सोबत घेऊन चालून या पद्धतीचे निर्णय सामूहिकरित्याने घेण्याचा निर्णय काँग्रेस पक्षाचा आहे. त्यामुळे जेव्हा आम्ही एकत्रित येऊ, कारण की 18 तारखेपासून पावसाळी अधिवेशन महाराष्ट्राचं सुरू होते आहे आणि ह्या सगळ्या प्रक्रिया त्या काळामध्ये होतील आणि त्याच्या पहिलेही होतील, विरोधी पक्ष नेता तर पहिलेही होतो. त्यामुळे या सगळ्या प्रक्रियेवर आता उद्या आमची आणि त्याच्यानंतर